Hi guys, my name is Sanjay Patil. We are discuss about the maths class 5 chapter number 12 perimeter and area. This is the lecture number 1. आपण मराठी आणि इंग्लिश मध्ये दोन्ही भाषा शिकणार आहोत. मराठीत का? तर मराठीत आपल्याला समजलं पाहिजे. जे शिकतोय ते समजलं पाहिजे. आणि इंग्लिश का? आपल्याला बोलता यायला पाहिजे आणि लिहिता आलं पाहिजे. कारण इंग्लिश ही इंटरनॅशनल भाषा आहे. आणि मराठी ही आपली मायबोली आहे. ती आपल्याला लगेच समजते. आपण लगेच कॅप्चर करतो. आणि इंग्लिश ही जेव्हा तुम्ही मोठे व्हाल, कुठल्या कंपनीत जाल किंवा कुठल्या ऑफिसमध्ये जाल, तेव्हा इंग्लिश ही आपल्याला आलीच पाहिजे. बोलता आली पाहिजे आणि लिहिता आली पाहिजे. त्यासाठी आपण काय करणार आहोत? दोन्ही भाषेत शिकणार आहोत. बरोबर आहे? आता आपण काय शिकणार आहोत? पेरिमीटर अँड एरिया. व्हॉट इज अ पेरिमीटर? व्हॉट इज अ एरिया? ठीक आहे. आता एक आपण एक्झाम्पल घेऊ. मग लगेच समजेल. बघा, हा काय क्रिकेट फील्ड. तुम्ही क्रिकेट खेळता. ठीक आहे, सर्वजण क्रिकेट खेळतात. आता समजा ह्या ग्राउंडवर आपल्याला एक राऊंड मारायला सांगितलं. या ग्राउंडवर एक राऊंड मारायला सांगितलं. तर आपण किती धावलोय हे आपल्याला माहिती पडेल का? आपण किती धावलोय हे आपल्याला माहिती पडेल? नाही पडणार. जर आपल्याला पेरिमीटर माहिती असेल तर आपल्याला माहिती पडेल. जर आपण आपल्याला लेंथ माहिती असेल तर आपल्याला माहिती पडेल. बरोबर आहे? दुसरं एक एक्झाम्पल बघू. हा रेक्टेंगल फील्ड आहे. म्हणजे आपल्याला समजा शेती आहे किंवा आपल्या घराजवळची जमीन आहे समजा. ठीक आहे, तिथे आपल्याला फेन्सिंग करायचं आहे. वायरची फेन्सिंग करायची, तारेची फेन्सिंग करायची. तर आपल्याला तार किती लागेल हे कसं कळेल? त्यासाठी जर आपल्याला लेंथ आणि ब्रेथ जर लांबी आणि रुंदी माहिती असेल आपल्याला, तर आपल्याला पेरिमीटर माहिती पडेल. पेरिमीटर माहिती असेल तर आपल्याला वायर किती लागले माहिती पडेल. बरोबर आहे? जर अशी फेन्सिंग मारायची आहे तर जर आपल्याला लाईन आणि लेंथ माहिती असेल तर आपण पेरिमीटर काढू शकतो. ती कशी काढायची? ठीक आहे, ते आपण शिकणार आहोत. म्हणजे व्यवहारिक जीवनात आपल्याला त्याचा काय उपयोग होतो? ठीक आहे, पेरिमीटरचा काय उपयोग होतो? ते आज आपण शिकणार आहोत. एरियाबद्दल आपण नंतर डिस्कस करू. ठीक आहे, चला आपण फर्स्ट एक्झाम्पल घेऊ. पहिला एक्झाम्पल घेऊ. चला, दिस इज अ रेक्टँग्युलर. काय रेक्टँगल आहे ना? रेक्टँगल काय म्हणणार आपण त्याला? सांगा. रेक्टँगल का म्हणणार? कारण अपोजिट साइड्स आर इक्वल. अपोजिट साइड इक्वल आहेत. बरोबर? ही साइड आणि ही साइड इक्वल आहे. ही साइड, ही साइड. आपण मराठीत काय म्हणतो? विरुद्ध बाजू. जर विरुद्ध बाजू सेम असतील, इक्वल असतील, तर त्याला आपण रेक्टँगल म्हणतो. आणि अँगल क्रिएटेड किती करतो? 90 डिग्री. अँगल पण इम्पॉर्टंट आहे. जेव्हा अँगल 90 डिग्री असतो आणि अपोजिट साइड इक्वल असतात, म्हणजे सेम लेंथचे असतात, त्याला रेक्टँगल म्हणणार. आपण चौथीमध्ये शिकलो होतो पेरिमीटर कसं काढायचं. कसं काढणार पेरिमीटर? पेरिमीटर काढण्यासाठी काय फॉर्म्युला आहे? तर आपण काय करणार? सर्व लेंथ कॅल्क्युलेट करणार. या सर्व लेंथ दिलेल्या आहेत. 6 मीटर, 2 मीटर, 6 मीटर, 2 मीटर. ह्या जर आपण कॅल्क्युलेट केला तर आपल्याला काय मिळणार? एरिया मिळणार, पेरिमीटर मिळणार. बरोबर आहे? म्हणजे काय आपल्याला म्हणता येईल? आपण पेरिमीटर काय करतो? फक्त आउटर साइडचा करतो. ही जर लाईन दिली आहेत ना, फक्त आउटसाइड साइड, इनर साइड कॅल्क्युलेट करत नाही पेरिमीटर मध्ये. एरियामध्ये करतो. तो नंतरच्या लेक्चरमध्ये बघू आपण. पण पेरिमीटर मध्ये फक्त आपण आउटर साइडच्या सम करून पेरिमीटर काढतो. समजलं? ठीक आहे. बघा, सोल्युशन काय आहे बघा. पेरिमीटर इक्वल टू सम ऑफ साइड्स ऑफ रेक्टँगल. साइड किती दिलेला आहे? 6 मीटर, 2 मीटर, 6 मीटर आणि 2 मीटर. फक्त आउटर साइड आपण कॅल्क्युलेट करणार. बरोबर आहे? चला, पेरिमीटर इक्वल टू 6 प्लस 2 प्लस 6 प्लस 2. कॅल्क्युलेट करा. चला, 6 प्लस 2 8, 8 प्लस 6, 8 प्लस 6 किती? 14, 14 प्लस 2, 14 प्लस 2 16. तर पेरिमीटर आपली काय येईल? पेरिमीटर इक्वल टू
16 सेंटीमीटर. आपल्याला युनिट बघायचे बघा, युनिट बघायचे. युनिट काय दिलेले आपल्याला 60 सेंटीमीटर दिलेले आहे, बरोबर. कधी कधी मीटरमध्ये पण दिलेले असते, कधी कधी किलोमीटरमध्ये पण दिलेले असतं, बरोबर. त्यानुसार आपल्याला युनिट लिहायला लागतं. तर युनिट लिहिणं गरजेचं आहे. पेरीमीटरमध्ये युनिट लिहिणं गरजेचं आहे. एरियामध्ये पण युनिट लिहिणं गरजेचं आहे. तर पेरीमीटरमध्ये युनिट काय, सेंटीमीटर, मीटर किंवा किलोमीटर. आता आपल्याला दिलंय सेंटीमीटर, तर सेंटीमीटर लिहिलं आपण. चला दुसरं एक्झाम्पल बघू. बघा, हे दुसरं एक्झाम्पल आहे, बरोबर आहे. कसं आहे, स्क्वेअर आहे, चारही बाजू सेम आहेत, सर्व साईड सेम आहेत, ऑल साइड्स आर इक्वल, बरोबर आहेत. 3 सेंटीमीटर 3 सेंटीमीटर 3 म्हणजे त्याला काय म्हणणार आपण, स्क्वेअर म्हणणार. काय म्हणणार, स्क्वेअर. दॅट इज अ कॉल्ड स्क्वेअर. ओके. पेरिमीटर ऑफ स्क्वेअर कसं करणार, सेम आहे. सर्व लेंथ ऍड करायच्या, चौथीमध्ये शिकलेलं आहे आपण. सर्व लेंथ ऍड करायच्या, लेंथ ऍड केल्यानंतर आपल्याला पेरिमीटर मिळणार आहे. त्यासाठी फॉर्म्युला पण आहे, तर फॉर्म्युला आपण नेक्स्ट लेक्चरला शिकू. पण सध्या तरी तुम्हाला रिव्हिजनसाठी सर्व लाईन्स ऍड करायचे आहेत. बघा, लाईन किती दिली आहे, 3 सेंटीमीटर दिलेली आहे. ओके, तर सर्व ऍड करा. बघा, पेरिमीटर इक्वल टू सम ऑफ दी ऑल साइड्स ऑफ स्क्वेअर, सम ऑफ दी ऑल साइड्स ऑफ स्क्वेअर. तर लेंथ किती दिलेली आहे आपल्याला, साईडची लेंथ किती दिलेली आहे, 3 सेंटीमीटर. सो पेरिमीटर equal to 3 plus 3 plus 3 plus 3. That is a 3 plus 3, 6. 6 plus 3, 9. 9 plus 3, 12. So perimeter equal to 12 सेंटीमीटर. कॅल्क्युलेशन आपल्याला आलं पाहिजे, पाडेपाठ पाहिजे आपले, बरोबर. पाडेपाठ पाहिजे किंवा ऍडिशन, सबस्ट्रॅक्शन, डिव्हिजन, मल्टिप्लिकेशन हे आपलं क्लिअर पाहिजे. ठीक आहे. तर बघू आपण. दिस इज अ ट्रायंगल, 3 साइडच आहेत म्हणून त्याला ट्रायंगल म्हणणार आपण. तर ट्रायंगलचं काय करणार आपण काय पेरिमीटर करताना काय करतो, सम ऑफ दी ऑल साइड्स ऑफ ट्रायंगल. साइड किती दिले आहे, 30 सेंटीमीटर, सेकंड 12 सेंटीमीटर. तर फर्स्ट साइड किती दिले, 30 सेंटीमीटर, सेकंड 12 सेंटीमीटर आणि थर्ड 5 सेंटीमीटर. करेक्ट. सो सोल्युशन इज पेरिमीटर इक्वल टू सम ऑफ दी ऑल साइड्स ऑफ ट्रायंगल. ओके, किती दिले साइड्स, 13, 12 and 5. So perimeter equal to 13 plus 12 plus 5. 13 plus 12, 5 plus 2, 5, 5 plus 2, 7, 7 plus 3, 10, 10, 0. ठीक है. 1 plus 1, 2, 2 plus 1, 3. 1 कॅरी हो गया ना, 1 कॅरी झालं ना. ठीक आहे. आता बघा, किती आलं आपलं, पेरिमीटर इक्वल टू 30 सेंटीमीटर, बरोबर आहे. या पद्धतीने आपण काय करणार, पेरिमीटर करणार. समजलं. ओके, ठीक आहे. इथं आपण लेक्चर संपू आपला. सेकंड लेक्चर मध्ये आपण आणखी एक्झाम्पल सॉल्व्ह करू, प्रॉब्लेम सेट सॉल्व्ह करू. ठीक आहे. तर तुम्ही काय करणार, चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. ठीक आहे. चला, बाय.